आजच्या दृष्टीनं फैज अहमद फैज यांच्या या ओळी अत्यंत सार्थक अशा या ओळी. क्रांतीची जी लढाई असते ती फक्त शस्त्राने लढली जात नाही मित्रांनो, ती लढाई अनेक वेळा शब्दांनी लढायची असते. आणि या ठिकाणी शब्द प्रभू जमा झालेले आहेत. आम्ही नेमके कोणत्या खेम्याचे आहोत, आम्ही नेमके कोणत्या गटाचे आहोत, आम्ही नेमका कोणता विचार करतो आहोत आणि कोणता विचार आमच्या समाजाला देणार आहोत, या अनुषंगाने हे साहित्य संमेलन अत्यंत महत्वाचा विचार देणारं संमेलन ठरणार आहे. प्रगतिशील साहित्य संघाच्या संदर्भामध्ये अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित होतो की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नेहमी होत आलंय, अजून प्रदेशाची संमेलन सुद्धा होत असतात. आमच्या आदरणीय आतकरे सर या ठिकाणी बसलेले, मराठवाडा साहित्य संमेलन सुद्धा आपण घेतो. पण हे प्रगतिशील लेखक संघ म्हणजे नेमकं काय असेल बाबा, असा प्रश्न सहज सामान्य माणसाला पडण्याची शक्यता आहे. आणि म्हणून मला आपल्याला सांगितलं पाहिजे की प्रगतिशील लेखक संघ हा देशातला लेखकांचा सगळ्यात पहिल्यांदा निर्माण झालेला संघ आहे 1936 साली. आणि तो केवळ महाराष्ट्रामध्ये काम करत नाही तर तो अखिल भारतीय पातळीवर काम करतो. आणि मला आपल्याला सांगितलं पाहिजे, कारण एका माणसाचं नाव तर आपल्या सर्वांना माहिती असावं, असेल कदाचित, असलंच पाहिजे. आणि तो या भारत भूमीचा महान लेखक प्रेमचंद हे ते नाव. आणि 1936 साली प्रेमचंदाच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय प्रगतिशील लेखक संघाची स्थापना या देशामध्ये झाली मित्रांनो. आणि प्रेमचंदानं आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये 2-3 फार महत्वाचे मुद्दे मांडलेले, ते मुद्दे या अनुषंगाने आपण चर्चिले पाहिजेत असं माझ्यासारख्या सामान्य माणसाला वाटत. त्याने असं सांगितलं की कविता कशासाठी लिहिली पाहिजे, कथा कशासाठी लिहिली पाहिजे, कादंबरी कशासाठी लिहिली पाहिजे, तर ती केवळ मनोरंजनासाठी लिहिली गेली नाही पाहिजे. आणि त्याने असं सांगितलं की ठीक आहे, आपण आता सोयीचं काहीतरी असावं म्हणून, काहीतरी नाव असावं म्हणून प्रगतिशील लेखक संघ असं नाव आपल्या साहित्यिकांच्या एका संस्थेला दिलेलं आहे. पण खरं सांगू का म्हणाले, हे नाव एका अर्थानं चूक आहे, गलत आहे असं म्हणतात. त्यांचं म्हणणं असं आहे की प्रगतिशील लेखक संघ